नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं भरपूर दिवसांनी स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर काही दिवस ब्लॉग नाही टाकले, माझी तब्येत थोडा ठीक नव्हती, तर आता आहे ओके. तर सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच झाले पण ब्लॉग आपला आज शूट होतो आहे. तर तब्येत ठीक नसल्यामुळे आपण थोडे दिवस ब्लॉग नाही बनवले. तर आता चालू करतोय आणि आता आम्ही वोटिंगला पण चाललोय. ओके. तर आज आहे मतदानाचा दिवस 15 जानेवारी आणि ऑलमोस्ट 6-7 दिवसांनी आपण आलो आहे. तर आता होईल कंटिन्यू, बघूया कसं काय. आणि आज सुट्टी पण आहे मतदानाची, तर मतदानाला जाऊया. आता रेडी झाले, तर ऋतू जाईल ऑफिसला. तिथून मतदान करून ताई आम्ही सगळे आता एकसाथ जातो आहे मतदान करायला. मतदान करून येऊ आणि तिथूनच स्वामी समर्थांच्या मठात जाऊन येऊ. तर मतदानाची इथं तर काही शूट होणार नाही, तुम्हाला माहिती आहे. तर चला बघत राहा ब्लॉग आजपासून, आणि लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करा. बघत राहा ब्लॉग. आता नाश्ता करतो आणि थोड्याच वेळात निघतो. ओके, तर आपण बघू, भेटत राहू. तर मित्रांनो, वोटिंग करून आलेलो आहे. थांबा, या वोटाला वोट झालेलं आहे. तर मला जेवलो पण आहे. आता थोडं ऑफिसचं काम बघू आणि मग बघू संध्याकाळी कसं काय. आणि मठात पण जाऊन आलो आहे. तर छान वोट झालेलं आहे, भरपूर प्रतिसाद आहे. आपलं लॉक काय उद्या आहे, त्यामुळे काय बोलणार. पण सर्वांनी आशा आहे वोटिंग केली असेल, म्हणजे मतदान केलं असेल. मतदान करा, नक्की करा. तर चला आता ऑफिसचं बघूया आणि नंतर भेटू, बघू संध्याकाळी काय विशेष वगैरे काय कसं काय. तर आता थोडं ऑफिसचं काम करतो आणि नंतर भेटतो परत. ओके. तर आज काय असंच जेवण वगैरे झालं आणि सगळीकडे मतदानाचा माहोल आहे, इलेक्शनचा माहोल आहे. तर भेटूया नंतर. तर वोटिंग झाली. तर मित्रांनो, आजचं झालंय इलेक्शन. थांब ना, आवाज राहू दे ना जरा कमी. तर इलेक्शन झालंय, तगडे इलेक्शन. तर बघू उद्या रिझल्ट आहे, तर आपलं मतदान झालं. हा पण असं परत असं फोटो काढतो आम्ही. फोटो ब्लॉग मध्ये जाता, फोटो काढतो बघा. असं येरू तिथे फोटो काढी, असं करायचं. असं ब्लॉग मध्ये आम्ही फोटो काढतो का. आम्हाला टाइमच नाही भेटलाय. हे ऑफिसला गेली सगळी टाइम वगैरे. दिसतात का, दिसतात. असं थांबा आम्ही फोटो काढतो. तरी झालंय, उद्या रिझल्ट आहे बघायला. उद्या सगळं रिझल्ट चालू असेल. आवाज कमी करा ना यार, बिग बॉस बघते, आवाज वाढलाय. तर एवढ्या दिवसांनी आलेलो आहे, तर ब्लॉग एकदम छोटा आहे. तर सगळ्यांनी मतदान केलंच असेल. तर आता वेळ आहे गेम करायची. आता ब्लॉग येणार आहेत रेसिपीचे वगैरे, ब्लॉग पण चालू होणार टाकू आपण नक्कीच. तर छोटासा ब्लॉग आजचा दिवस मतदानाचा. का का आईस्क्रीम खातोय आम्ही. तर भरपूर दिवसांनी, ते पण भरपूर दिवसांनी, महिन्यानी आईस्क्रीम खाते. तर बघू उद्याचे रिझल्ट वगैरे बघायलाच तुम्ही मस्तपैकी. वोटिंग वगैरे झालंय, तर भेटूया आता उद्या. आणि आजचा ब्लॉग करूया एंड. छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. अरे यार थांब ना यार. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटत राहू. ओके, बाय बाय, काळजी घ्या. शुभरात्र. शुभरात्री.